आईला दिलेला शब्द सत्य करण्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे. मला क्षणांचा होणार आहे. बापाचीच बोट बापाच्या डोळ्यात घातली, पण माझाच पोर आहेस तू. कुठे देव माणसा याचा लक्षात तुम्ही केला खरंच तुमचे मी आभार मान. आईला दिलेला शब्द सत्य करण्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. हा कदाचित माझी ओळखी तुम्हाला नसेल. नाही आपला ज्याने तुम्हाला बंदिवान करून ठेवलं होतं हा तेच महाशनी यांचा पुत्र. नाव माझं सुलक्ष. पण खरंच नाव माझं सुलक्ष. सुलक्ष नाव ऐकून सुलक्ष सुलक्षण नाही सुलक्ष. हे बघा माझी जबाबदारी अजून पूर्ण झालेली नाही. हा तुमच्या निवासस्थानी तुम्हाला ज्यावेळी सुखरूपरित्या नेऊन पोहोचवेन तेव्हाच माझी जबाबदारी पूर्ण. ना सांगता गुंतविल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. तुमच्या वेळेभ्रमाचा स्वीकार सुलक्षण केलेलाच आहे. पण तुम्ही मृत्यूलोकातील आहात हे मला कळलेलं आहे. आपण कुणाच्या कोण सांगते ना. आपलं नाव काय हे मला कळलेलं नाही. सुलक्ष माझं नाव गंगावली. गंगावली भंगारी घराण्यात मला जन्मास आलाय. भंगारी घराण्यात हो म्हणजे मानव कुलातच आपला जन्म झालेला आहे. हे बघा मानव आणि दानवांचे सोयी संबंध जुळणारे नाही. काय त्यामुळे हे प्रेम आता इथंच थांबूया. पण मी प्रेम केले तुमच्यावरती. तो मी नाही म्हणत नाही हो, पण त्याचा भविष्यात काही फायदा होणार नाही. फायदा होणार आणि नाही. याचं रूपांतर भविष्यात जाऊन विवाहात होईल असं मला पण मुळी. याचा विचार तुम्ही का करू शकत नाही. हो मी करून उपयोग काय माझ्या आई बाबांनी करायला हवा. हा आईनं म्हणण्यापेक्षा माझ्या बाबांनी जास्त करणं गरजेचं आहे. कारण माझ्या बाबांनी तुमची काय वाट लावली आहे तुम्हाला माहितच असेल. बरोबर आहे. मग काय होणार आहे पुढं. यालाही मार्ग आहे. कोणता. आमच्या बाबांपर्यंत जाऊया. कशाला. बाबांना मी समजावून सांगेन काय ते. आणि तदनंतर बाबा आमच्या लग्नाला अनुमती देतील. ओ तुमचे बाबा देतील पण माझ्या बाबांचे. पण माझ्या बाबांना सांगेन ना तुमच्या बाबांपर्यंत जायला. एवढे बाबा तुमचे महान आहेत. हा तुमचा आत्मविश्वास. हो आत्मविश्वास. एकेश्वरी मसाला सुशांत मणेरीकर याचकडून करायचा गौरव करताना बहुमोल पारितोषिक आहे. सुशांत मणेरीकर यांचे आभार म्हणून या बहुमोल मसाला स्वीकार करतो. देव माणसानो नमस्कार. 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 खरोखर तुमचे उपकार झाले. तुमच्या उपकाराची परतफेड
करून माझ्याकडे शब्द नाही. मी तुमच्यावर उपकार केलेले नाही, माझं कर्तव्य मी परिपूर्ण केलेलं आहे. तुम्ही जरी तुमचा कर्तव्य वाटला तरी मला ते उपकारच वाटत. हे बघा या अंगावरचा कातडा काढून डोळे जरी आपल्या पायात शिवलंय ना तरी उपकार परत फेड होते नाही समाजला. असं काही बोलू नका, कारण कितीही काय झालं तरी माझ्या बाबांच्या जागी मला पूजा आहे. हे बघा बरेच परिश्रम झालेले आहेत, देवाला श्रम झालेत, काही क्षण बसल्याशिवाय तुमचा पाटील की काय पण पाय त्याला थवा समाजला काय करताना आता कोंबड्या समज शिटान ठेवल्या तुझे बाबा माझ्या बघ तरी त्यांचे कपडे बघ माझे कपडे बघ. एवढं डाग जरी लागलं तर जाय की काय. हो मृत्यू लोकातील पद्धत मात्र चांगली आहे. काय पण हे काही कळलेलं नाही मला काय आहे. लाल लाल दिसत आता. काय झालं माहिती आहे माझी 4 कोंबडी झाल्या माझ्या शेजाऱ्यात बघून त्याला काय केलंय गुजरात ईज घातल्या आहेत कुठं ते? आणि कोंबड्याने खाल्ल्याने हो आणि खाल्यापासून ये ना अशी लाल लाल शिटाक लागली थांबा ते या बघा, बसा, बसा. पहिले तुम्हाला सांगितलं होतं. काय काळजी करायची काही एक शिल्लक ठेवले जागा बघून मग कसा आज्याच्या काळचा वाकडा बाबा चढवा हा आता तो काय बघितलं मग काय करू? एवढे देव माणूस इले हो. मग त्याला चाय पण ठेवता हो दादा इकडे ते आपण इकडे सांगतायत ना. नाही ते कळलं, त्यांची आपुलकी कळली मला नकोय काही नको. काय नको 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 म्हणताय. चढवा दूध दी काय ओ, आणि तुम्ही कुठे चाललात? का हे बघा तुमच्या माहितीसाठी सांगतो, काय का लक्षात ठेवा, ज्या गोष्टीची मुळात मला आवडत नाही ते का म्हणून द्यायला सांगतो. अहो व्हायचं ना पातेऱ्यात व्हायचं गरम करून मला नको. नको मग चढवा एक काम कर काय करू? त्यांना चाय नको हा. दूध नको म्हणतं व्हायचं कोंबड्याचं रसो घाले मला कंटाळा आलाय त्याचा, मला नकोय. नको नको रसो नको नको मग चढवा जा 2 कावटा घाल जा उकडत घाल जा मला वाटतं उकडत घरात ते मला नको. एकदा म्हणाला ना मला काही नको. नको म्हणतात का जबरदस्ती करतात? नको तर नको सांभाळलं नको म्हणते. त्यांना काय नको पण चढवा काय? आता एवढे देव माणूस त्यांची ओळख तरी करून दे हा, ओळख करून कोणाचे देते, कोण, हे बरोबर आहे. जील कोणा. ध्येय चांगले होय, होय. असतात. आणि म्हणून माझ्या चढवा वाचवायला सवायला म्हणून तुझा देव माणूस खरंच चांगले आहेत. होय, हा, हा. यांनीच वाचलं. होय, होय, होय. खरोखर आता नाव कळलंय. होय नाव काढा हा. मग? कोणाचे कोण हे होय सांगते ना, हा महाशनी यांचे पुत्र. हो महाशनी यांचेच पुत्र आहेत बाबा. बाबा बाबा ओ बाबा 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 बरं नव्हे. अहो बाबा असं का बोलतात तुम्ही? दार उघडा वाटेकला थांबायचा नाही कळलं. हात लावायचा नाही. माझ्या लक्षात आलं, काय? मला समजलेलं. हा. माझ्या बाबांनी तुमचं अपहरण केलं होतं. हो. पुनश्च सुखरूपरित्या जरी का मी तुम्हाला आणलं असेल हा. तर यांना थोडीफार भीती वाटते. पुनश्च कोणीतरी येईल तुमच्या ऐवजी यांचं अपहरण करून घेऊन जाईल, म्हणून
या तुमच्या झोपडीचं द्वार जे उघड आहे ते बंद करायला सांगते जा ते बंद करू. कोणाक सांगतं दार कोणाचा आणि सांगता कोण तुमचं घर माझा ते माहिती आहे खुटी मारून मटी घातलाय मी काय म्हणता घर उभ्या केलाय मी हे तुम्ही गेला त्याच्यातला बाकडा हा माझा आहे तुमच्याकडे हायचा हुमरो माझो हायचा दार माझा आणि माझा दार बंद करून सांगणार तू कोण हे तुम्ही घाबरलात म्हणून हा मग दार उघडा ठेवला तुझ्यासाठी हा हा कळलं हात लावायचा नाही. आलं लक्षात आलं यांची मुक्तता केल्यानंतर मार्गात येतेवेळी आम्हाला काय म्हणाल्या काय सांगण्याच्या रात्री अपरात्री तुम्हाला बाहेर राहण्याची सवय आहे धंदोच माझा रात्री हो ती उशिरानं घरी येतात त्यामुळं तुम्हाला पिशाच्च बाधायला लवकरात लवकर करा. मागता भूता हो. भूत पाका लागला आपण काही क्षणापूर्वी काय म्हणत तू होता वाटेला थांबायचा ना मला जायला सांगता करायचा जायला तू वाट लागला आता मध्ये किती हो मासूक सगळं शिकला एक शंका काही क्षणापूर्वी मला ज्या गोष्टी आवडत सुद्धा नाही त्या त्या यांना द्यायला सांगत होता काय माझं स्वागत केलं मग आता जाण्याची घाई का करता आधी माहित नव्हता काय आधी जर कळला असता काय ते तर दारातच घालून दिला पण काय कळलं तुम्हाला हा काय कळला काय ते काय कळला हो. होय हो. तुझा बापूस कळलं आलं लक्षात हात लावायचा नाही कळलं मला म्हणजे माझ्या बाबांनी त्रास तुम्हाला दिलाय म्हणून थोडं त्यांच्या वतीनं मी क्षमा मागतो लाते खोट्याने बघा मारलाय हो खाणार मला ते अजून दुखतात असू द्या आपण औषधोपचार करूया काय त्याची गरज नाही मग. तू वाटेकला सवाला तेवढा करायचा आपण कशाला असं बोलताय एकच काय ते हा? हो तो माझो खरो वैरी हा. आणि त्या वैराचो तुझी असू द्या हो समजलं बापासारखा पुत्र नसतो काय मला सांगतं मी सांगतो. काका हो. अरे वळणाचा पाणी वळणाला जाताना खाल तशी माती माझ्या बाबांनी केला होतो अरे काय तुमचा तुमच्या विश्वास नाही काय? अरे नाटकी तुम्ही समजला काय नाटका कशा सांगायचं नाही तुझा बापूस नाटकी तसा झेल तुमच्या हातावर काम हो माहिती
काय करू पाय छोटे वाढल्यासारखे वाटत. पाणी करा सुनीला. अहो ते सळसळतं रक्त आहे आणि तुमचं रक्त गोठत चालले. कशाला वादविवाद करता, कशाला भांडण करता? एकदा मारलं तुम्हाला आता तारुण आहे. आता जाऊ नका. हा? काय झालं? पुढे पुढे जाऊ नका. जाऊ नको. एका घरात ना घालवल्याशिवाय माझ्या मनात समाधान नाही. मी नाही तरी चल. काय झालंय? त्याला सांग पोचवल्याशिवाय राहणार नाही. काय चाललंय हो? हो भंगारी, जरा इकडे लक्ष द्या, डोळे उघडा. हे खातं. अरे वा. कुठला तात्या घेऊनारा? ओळखलत मला? त्रैलोक्य वंद्य पुरुष नारद कथा कीर्तनामध्ये कधी ऐकलं? आशीर्वाद आशीर्वाद. हे कशासाठी भांडण चाललंय तुमचं? सत्यराजा पूजक जाते समाजला तेव्हा मकरात असं उभं असता देव माणूस. हा ती प्रतिभा पाहिजे. पण तुम्ही माझ्या या गरीबाच्या घरात कसे का पाहायला लागले? या मार्गानं जात होतो, तुमच्या आरडा ओरड ऐकतो. होय. हे भांडण कशासाठी चाललंय तुमचं? विचारू नको. इकडे बघा तुम्ही. काय झाला? काय नाही झाला नाही विचारा. पण काय सांगा तरी मला. कसं सांगा? कायच्या गणत आहे का? कायच्या शब्दात सांगा. कसं काहीतरी करा, सांगा हो. सांगते. काय करते ना तुमका जर सांगला नाही तर तुमका समजायचा नाही. त्याच्या बापाशी काय केलं माहिती? याच्या बापानं होय होय काय केलं? त्याला तो खर्च वापस करतो नाही असं ह्याच्या बापाशी केलंय. काय केलं? या माझा चेडू हा हा ही वयात आलेली मुली तुमची
आणि याचा बापूस विचार केला नाही. काय माझं भंगाराचा धंदो चल मग तेच दिवस सांगलंय तू एके वाटे जाते मी एके वाटे जातोय आणि वरचा आवाज आणि खालचा आवाज मला अंतर लय हो समानला आणि मध्ये सगळी झाडवं अरण्य आहे, हा होय होय हा. चेडू माझा जायत होता आणि मेल्यान मेल्यान एकटा बघून त्या का घातले होय आणि चढवा उशीर झालो म्हणून मी गावाकडनं परत चढवा बघून जायत होतोय आणि चढून माझा आडवा बाबा बाबा रू बाबा रू बाबा रू म्हणजे मोठ्याने ओरडत होती. मग तुम्ही काय केलं? येतो बापू माझ्या चढवा घेऊन जायत होतो समजावलं हो समजावलं पण ऐकत तयार नाही. मग तुम्ही मेल्यान मग मार मार मारले चढवा खाण्याला घेतले आणि मला हसत हसत गेलो माहिती आणि म्हणून तुम्ही रडत आहात. पाठून गेले पण पुढे गेलो आणि त्याचा अमोख होय नाही पण झालो काय कळत नाही तसंच पाठीबाई घराकडे येईल मग चढू गेल्यापासून नुसतं रड रड रडतोय. मग इथं कशी काय आली ही? येतो जी किलो घेऊन वैऱ्यातो जिल्यो वैऱ्यातो माझ्या वैऱ्यातो असं मी खपून घेऊतोय ना हे पहा भंगारी तुमचा गैरसमज तो झील म्हटलं नाही. तुमचा माझ्या गैरसमज पाहिजे मस्तकात गेली. अहो तसं नाही. तुम्ही म्हणता तसा हा अविचारी नाही. बाप कदाचित पापी असेल पण हा तसा नाही, सुविचारी आहे. तुमच्या कन्येला पहा सुखरूपणे इथपर्यंत तो घेऊन आलाय. तुमच्यावर किती उपकार केले त्याने. त्याच्या वाईट मनामध्ये कोणतीही भावना नाही. तुम्हाला माहित आहे काय अहो हिरा असतो हिरा, हा. त्या हिऱ्याचा जन्म कुठं होतो? माझ्या औषधाने मला माहिती नाही. कोळशाच्या खाणी. होय पण हिरा चमकदार असतो होय, होय. एवढेच नव्हे हा. तर कमळ असतं कमळ, ते चिखलामध्ये उगवतं. तेव्हा माझ्या बापाशी जन्म मला माहिती नाही. पण त्याला चिखल लागलेला नसतो. हा एवढेच नव्हे तो ते फुल गुलाब हा त्याच्या आजूबाजूला काटे असतात पण त्या गुलाबाला काटे नसतात, तो सुगंध असतो. तसं आहे हा सद्गुणी आहे. तुमचं चुकलं म्हणून सांगा, पाय धरा त्याचे, पाय धरा. आता खायच्या तोंडाने सांगा काही करा खायच्या पाया तिथपर्यंत जाव या दोन पायाने तो बरोबर परोपकारी माहिती चुकी झाली ते माझं येणे लोक माझ्या डोळे उघडले. आता काय करतो जातोय चुकीची क्षमता मागा होईल. फुकट गेलेलं वाईट सवय झालेली आहे. काय झालं? झाला गेला इसरा काय ते बोललेला इसरा जावा काय मी क्षमा मागते. काय कळलं? कळला बराच काय कळलं काय समजलं? समजला काय? जे देव माणूस येईल यांनी सगळा काय तर सांगल्याने काय समजला सांगितलं? बापाशी सारखं झिल नाही बापाशी जे गुण झिलात नाही कळलं? होय होय काय बोलले? यांनी सांगल्याने काय? ती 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 कोळशाची खान कोण? तुमचं बापूस आणि त्याच्यातलं हिरो ह्यो तो काळो काळो वाजणारो चिकन
तुमचं बापू त्याच्यातलं कमाल तुम्ही काका ते आणि गुलाबाचं फुल या सांगल्याने तेव्हा क्षमा करा बाका पटलं. होय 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 चुकला बाकला क्षमा करा रागे घरायचो ना मलाही क्षमा करा रागाच्या भरात मी सुद्धा खूप काही बोललो तुम्हाला. दादा दोघांनी विसराय सामानला आमचा काय काढी राहायचा नाही दोन विसरायला होय गेलो. होय होय आता एक काम करा करू? हा? मागा काढा काय चेडू मागा सोडून काय या करीत होता का? होय होय नजरेवर सगळं मी ओळखले होय होय तेव्हा आता येळ नको हा? चढवायची इच्छा आणि तुमची इच्छा तुमका लगीन करूचा ना हा. हे देवावर गेले तेव्हा लवकर लवकर दोघांचे हात हातात द्यावा. आणि तर याला सुद्धा कारण आहे. अरे तू राज्य सोडल्यानंतर राज्यात काय घटना घडली याची कल्पना नाही. देवर्षी बाबा. तुझ्या जन्म देत्या बापानं